Praise the Lord. Praise the Lord. Magyan kursaचे कृपेन आमचे देव बापाचे पवित्रत्वाचे नावे आमेन. समीच्या आवडव्यान मरिये बरी खबर हाडली आणि पवित्र नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ येजो. आपले सुम्याची साकन प्रमाणे म्हणजे ते जाऊन नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे येजो. भगवंती देवाचे मय अम्मा पसोत विनती कर माग्या येसुम्या बरी खबर दिल्यावर महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक देवा गेल्या तुझ्या तब्येत म्हणजे मोठे जडाय परास आमेन. सत्नसो विश्वदिसांका आणि निरंतर प्रकाशाचे समाधान सरसने विषय आमेन. आमच्या सत्मंता देवा सर्ग आणि विचार आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या ऐकल्यास होता आमच्या स्त्रिया पवित्रत्म्यावर विदर्भी बनवलं अंकार मर येता आम जन्मलो शिलिका घालता जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जा. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ येजो. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ येजो. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे येजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक एक घडी भर आमचे दोळे आम्ही तांक्या आयसो हो पवित्र दीस सम्यान आज आमकां समेस्तांक आमच्या जिवितांत हर एका रितीन बरेंपण करून आमकां आज आमच्या जिवितांत नवो सूर्य उदेसो केला. त्या सम्या जेजूक आम्ही वाखणया आम्ही नावाडया त्या जेजूचे नाव आम्ही आमच्या होंटांतान उसत असताना Deuteronomy chapter 6 verse 4 आमकां अशें सांगता ऐक इस्रायला सर्वेस्पर एकलोच आमचो देव सगळ्या तुझ्या काळजान
सगळ्या तुझ्या आत्म्यान, सगळे तुझे सत्तेन, सर्वेस्परा तुझ्या देवाचो मोग कर. सगळ्या तुझ्या आत्म्यान, सगळे तुझे सत्तेन, सर्वेस्परा तुझ्या देवाचो मोग कर. सर्वेस्पर आमचो एकलोच देव. सगळ्या तुझ्या काळजान, सगळ्या तुझ्या आत्म्यान, सगळे तुझे सत्तेन, सर्वेस्परा तुझ्या देवाचो मोग कर. आज आमच्या जिवितांत येवच्या विंगड विंगड रितीच्या प्रॉब्लेम्सावयर आम्ही सांगया, सगळ्या म्हज्या काळजान, सगळ्या म्हज्या आत्म्यान, सगळ्या म्हजे सत्तेन हांव तुजो मोग करता. आमच्या जिवितांत आज खंयचेय बरेंपण, नवें बिझनेस, कसले आमच्या कुटुंबांत प्रोग्राम, काजर, कसले प्रोग्राम आसा, सोलोन आसा, या सोलोंक विचार आसा, ह्या बोंडार आमी आमच्या सुम्या देवाक आमी सांगया, सगळ्या म्हज्या काळजान, सगळे म्हज्या आत्म्यान, सगळे म्हजे सत्तेन, सर्वेस्परा हांव तुजो मोग करता. आज कसल्या रिपोर्टा वेट करन आसा, आज कसले प्रोसिजर होल्डर आसा, मेडिकलांत आमी फेल जाल्या, डॉक्टरा कडेन ट्रीटमेंटाक वचोंक आसा, ह्या घडये आमी आमच्या सुम्याक सांगया, सगळे म्हज्या काळजान, सगळे म्हज्या आत्म्यान, सगळे म्हजे सत्तेन, सर्वेस्परा हांव तुजो मोग करता. तूं म्हजो देव म्हूण हांव खालतेपणी वळखता. जे कितें म्हज्या जिवितांत घडता ते तुजे कुशे प्रकार, तुज्या योजना प्रकार जावन दी. वय आमच्या सुम्याक आमी आतां आमचे ताळे उबारया. दावीद राय जशे नासलो, स्तुती करन नासलो, तेच परीन जावन दी आमचे स्तुती गायन आमच्या सुम्याक, आमच्या दनयाक, आमच्या रसनाराक. हालेलुया, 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 हालेलुया. अर्गाद का सुम्या, अर्गाद का सुम्या, अर्गाद का सुम्या, अर्गाद का सुम्या, अर्गाद का सुम्या. उगलाब तुका सुम्या, उगलाब तुका सुम्या, उगलाब तुका सुम्या, उगलाब तुका सुम्या, महिमा तुका सुम्या, महिमा तुका सुम्या, स्तुति तुका सुम्या, तुका सुम्या. हालेलुया, हालेलुया, Hallelujah, हालेलुया, hallelujah, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुya, hallelujah. हालेलुya, Aradan to हालेलुya. Kasumia, JJ to अरे दान तुका Kasumia, जेजू, Wonder to जेजू तुका Kasumia, जेजू, जेजू तुका Oglap जेजू, to उगलाब Kasumia, तुका Sumia, सुम्या, महिमा Sumia, तुका Sumia, सुम्या, JJ to अमान तुका Kasumia, सुम्या, जे जे Radan to जे Kasumia, जे जे Oglap तुका to सुम्या. Kasumia, हालेलुया, JJ to हालेलुया, हालेलुया, Kasumia. हालेलुया, Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, hallelujah, हालेलुया, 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 हालेलुया. hallelujah, जेजू, जेजू, hallelujah, जेजू, hallelujah, जेजू, hallelujah, जेजू, hallelujah. जेजू, जेजू, Hallelujah, जेजू, hallelujah, जेजू, जेजू. hallelujah, Psalm hallelujah, 16 hallelujah, verse 1 to 2 मुझे तुझ्याशिवाय मला काहीच सुचना. hallelujah, Psalm hallelujah, 16 verse 1 hallelujah, तुमचं hallelujah, मुझे hallelujah, सुनिया hallelujah, तुझ्याशिवाय मला काहीच सुचना. hallelujah, Psalm hallelujah, 16 hallelujah, तुमचं मुझे hallelujah, सुनिया hallelujah, तुझ्याशिवाय मला काहीच सुचना. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. मेटा मेटा मी तुम्ही आमका राखवलेले जेजू. फक्त मुझो सुमी तुझ्याशिवाय म्हाका कांयच सुचना. हालेलुया, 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 हालेलुया. ह्या मॉर्निंग म्हणण्याच्या द्वारे म्हणजे जीवितात हर एक बरेपण तू इतले जेजू. त्यापासून तुका मी अर्ज मागता जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah.
Aradan tuka Jesu, glap tuka Jesu. Mahima tuka Jesu, glap tuka Jesu. Hallelujah, hallelujah, hallelujah. Mahima glap tuka Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Thank you, Jesus. Jesus. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, Thank hallelujah, you, hallelujah. Jesus. We praise you, Jesus. We praise you, Jesus. Hallelujah. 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 Jesus, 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 Jesus. कृष्णाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या हाती मोगाच्या पुताची आमच्या सुमी आणि सुगंधराची सुखीची उडणी रगत आत्मा आणि देव आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्ण ह्या पहिल्या कणांत आमच्या कुटुंबाची जीवित आम्ही आमच्या सुम्याक अर्पी ह्या कुटुंबांचे असले हर एका संध्याक आम्ही जेसूच्या मुखार उभारली जेसू तांकां आशिर्वादांनी भरून दी माय बाप जांक बरो वडील आसात कुटुंबांत तांचे पासून आमी घडीभर मागया आमी प्रत्येक रितीन आमच्या कुटुंबांत असले हर एका भुरग्यां पासून युवा जाणां पासून मागया आमी आमच्या कुटुंबांत नवे बिझनेस घाला तर जेजू तूं ते बिझनेस आशीर्वादित कर मागया आमी भाऊ बायलांमध्ये संबंध बऱ्या रितीन असो मागया आमी चड आनी चड आशिर्वादावयर आशिर्वाद देव होय आमच्या कुटुंबांतल्या हर एकल्या संध्या आमच्या शेजाऱ्यांक आमच्या इश्टांक आमी काम करच्या जाग्यार बॉसाक मॅनेजराक कलिग्सांक आमी चलोवण्याच्या हर एका वाटेर जी कोण आमकां मेळटात तांकां समेस्तांक जेजू आशिर्वादांनी भरून दी म्हणून आमी मागया आनी हें उत्तर आमी 3 फावटी रिपीट करया आयजाया 58:11 सर्वेस तुमकां सदांच वाडटा तुमचे कुरडे बैल तुमका दरस काडटलो आणि तुमचे कुडीक गटाय दितलो तुम्ही एक शिंपलेले बागेसारखे जठरांचे दंशकून वसंत तले झरीतले सर्वेस तुमका सदांच वाट दाखयतलो सुके कुरडे बैल तुमका दरस काडटलो आणि तुमचे कुडीक गटाय दितलो तुम्ही एक शिंपलेले बागेसारखे जठरले हाती दंशकून वसंत तले सदांच वाट दाखयतलो सुके कुरडे बैल तुमका दरस काडटलो तुमचे कुडीक गटाय दितलो तुम्ही एक शिंपलेले बागेसारखे दंशकून वसंत जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापत कर बापा सोसनाच्या बापा त्या दुसऱ्या कणात आम्ही मागया आज जी कोण कामाच्या सज्ञर आसात
सबार पातान काम सोदून आसात सोमिया इंटरव्यू दिला बरें काम तांकां येदोळस मेळोंक ना तांणी शिकपाचें काम ती सोदून आसात फायनान्शियल रितीन आज ती मस्त कश्टान आसात आज काम आसा हातान सांबाळ वेळार मेळना सॅलरी वेळार मेळना आज आमच्या बॉसांनी अकरेच्या वेळार सर्व्हिस दिना म्हणून सांगला लोनार आसात लोन फारीक करूंक पयशे ना कुडीची भलायकी पाड जावन येता देदेस्पर बघता डिप्रेशनार वचून आसात आज जेंकीचे काम कन्स्ट्रक्शन करूंक धरला ते अर्धेच रावला प्रॉपर्टी इश्यूज आसात प्रॉपर्टी सेल जायना आज सबार एरियास आमच्या जिवितान ब्लॉक जाल्यात जेजू तुझ्या पवित्र नावान ते ब्लॉकेजेस तू सोडय जेजू हर एक अडचण अडकळ तुझ्या कुर्सा मुळांत वचून पडोवन दी थंय तान वाळचेले ते तुझे पवित्र अमोलीक रगत आमच्या जिवितांत असले हर एक प्रॉब्लेम्स वयर येवन क्षणून पडोवन दी आणि आशीर्वादांनी भरून दी जेजू तुझ्यार आमी पातयेता तुझ्यार आमी विश्वास दवर हे प्रार्थना तुझे उबारता तुझ्या भुरग्यांची मागणी तू दयेन स्वीकार कर जेरेमाया 1:19 ही सगळी जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात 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 कृष्णाच्या ह्या कणात आम्ही प्रत्येक रीतीन मागया विंगड रीतीन आज आमची भाव भयणी कष्टांनी सांपडल्या कसलो बेसगे जय म्हणले ती कन्फ्युशनार आसात बरे कण शिकल्यांत पण कसलो आज बेसगे जय कसले आनी उसले शिकाप जोडी जय म्हणले तांकां आज कळीत ना आज जेजू तांचे कन्फ्युजन तू पयस कर जेजू मागया आमी प्रत्येक रीतीन आज कोर्ट केस आसा जजमेंटा वेट करना आसात ट्रॅव्हल बॅन केला कसलेंच सूख नासतना सूख अपराध तांचे वयर घाला आणि केस केल्या आज रेसिडेन्सीचे प्रॉब्लेम्स आसात रिन्यू जातेना सिव्हिल आयडी राखून आसात विजा हातात आसा मेडिकल फेल जाल्यात गव्हर्मेंटान काही कंट्रीक अप्लाय केले काही पैसे दिले थंयसर आसताना प्रोसिजर होल्ड केला
कॅन्सल केला. जिसूकडे आम्ही मागया. जिसू तुका साध्य म्हणले कसलेंच ना, सगळी तुका साध्य जेसू. ह्या बावंडांची तुझे बिरमोत पाव जेसू. जे किती प्रॉब्लेम्स असतात जेसू, सगळी तुझ्या पवित्र नावात, तुझ्या पवित्रामध्ये रक्तान धुवून नितळ जाऊन दे. संरक्षण तू दी जेसू. रक्षण हर एकल्याकी तुझ्या अमोली रक्तान रक्षण दी म्हणून कलतेपणी आम्ही तुझे लगी ह्या मागणी उभारता. आणि हे आता उतार आम्ही रिपीट करूया. जॉब 42. तू सगळे करू शकता आणि तुका कायच साध्य नाही. 42 सगळे करू शकता, साध्य नाही सगळे करू शकता, तुका कायच जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा. कृष्णाच्या बापा आमच्या पटकन सगळ्या संसाराच्या काकणात आम्ही माग्या विंगडीच्या कष्टान पिढ्यांत वळवळ शहरी एका बावंडापासून आज मरणाच्या तणी रस्त्या आस्पत्रेनी मरणाच्या तणी रस्त्या व्हेंटिलेटर आयसीयू तसच्या NICU तसच्या इन्क्युबेटर रस्त्या हरी ही एका भाव भयण्यांक आम्ही मागी जेजू परत तुझो श्वास तांचेर धाड जेजू परत तांकां नव्या जिवान भर जेजू मागे आम्ही कॅन्सरान वळवळच्या आमच्या मगाच्या हरी एकल्यां पासून कॅन्सर म्हणली पिडा जेजू तुझ्या पवित्र नावान नापयच जावं दे जेजू. त्या कॅन्सर म्हणल्या पिडेक जेजू तू वखद सोदून या डॉक्टर नर्सांक तू जाणवाय दी जेजू. जेजू मागता जेजू प्रत्येक रीतीन डायबिटीज ब्लड प्रेशर थायरॉइड प्रॉब्लेम PCOD युट्रस प्रॉब्लेम अस्थमा एलर्जी तकली फडाफड पाय दुख गांठ्य दुख आर्थराइट्स आज पाठीच्या कण्याक यापासून सांगला पाठीचं कोण दुखत्या सर्जरी करून सांगला आज कोणा हार्ट सर्जरी लिव्हर ट्रान्सप्लांट किडनी ट्रान्सप्लांट करून सांगला डायलिसिस कोण कर नसात जेजू बिन मत पाव जेजू तांची ती पिडा तो तसो नरो जायची कृपा आणि सकत जेजू. मग या जी कोणाक आई सर्जरी कोण करून कसा आई विषण उणे झाला ते कम्प्लिटली उणे जाऊन गेला जेजू कुरड्या भरती जेजू तांकां तू परत तांची दिश्ट पाठीन दी जेजू. मागे आम्ही जी कोण स्किन एलर्जी फूड एलर्जीज एक्झिमा भुरगीं पिडेन पडतात गळे गडे ताप शेड कफ इम्युनिटी सिस्टम उणे आसा भुरग्यांची मागे आम्ही ह्या घडये तांच्या पासून जेजूच्या अमोली रगत जेजूच्या गायांत वाळचे देव पवित्र अमोली रगत सर बावंडाचेर
देवोन येऊन दी आणि तांची हरी एक पिडा कुडीची पिडा मानसिक पिडा हरी एक पिडा जेजूच्या पवित्र नावान गुण जाऊन दी म्हणून मागया आणि ह्या आता उत्तर भक्तीपणे आम्ही रिपीट करूया. साम 41 वर्ष 3 तो पिढीकडून हातळणार असताना जर विश्वास आधार देतो त्याच्या पिढीतलो काढून भलाई देताय. साम 41 वर्ष तो पिढीकडून हातळणार असताना जर विश्वास आधार देतो त्याचे पिढीतलो काढून भलाई देताय. साम 41 वर्ष तो पिढीकडून हातळणार असताना जर विश्वास आधार देता त्याचे पिढीतलो काढून भलाई देताय. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पार आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. षष्ठाच्या या क्रियेच्या कणान 7 दिवसात जाल्यार आमी दिंबेर पडया. आमचो हात आमी वयर उबारया. या कणांत आमी प्रत्येक रितीन मागया सर भुरग्यां आनी युवा जाणां पासून. आज आमची भुरगीं कसल्याच वायटाक तांणी बली जायनाशे, कसल्याच वायट तांच्या जिवितांत येनाशे. आगाज कसल्याच वायट इश्टागतीन ती आसात जाल्यार जेजू तूं तांचें मन परिवर्तन कर. जेजू तांकां तुज्या फाटी हिंडाक तूं आपणाड जेजू. आनी कशी ती सूख म्हणलें तूं तांकां कळीत कर जेजू. ही तुजी भुरगीं जेजू. तुझे राज प्रगट करूंक तूं तांकां तयार कर जेजू. तुज्या राजाची बरी खबर हेरा समेस्तांक कळीत करूंक जेजू तूं तांकां पवित्र आत्म्याच्या सत्तेन भर जेजू. जाणवाय तूं तांकां दी जेजू. भूत बरी भलायकी कसले बेसाचे विसवण करूंक तूं तांकां कळीत कर जेजू. तांणी शिकता आसतना जेजू तूं तांचे सांगाता राव जेजू. तांणी शिका बऱ्या तरान कर. मुखार तांणी बऱ्या फुडाराक तांणी बऱ्या हुद्द्यार तांणी पावो. आमच्या भुरग्यांक तूं आशिर्वादांनी भर जेजू. जाणवायेन भर जेजू. मुखारी तांणी गव्हर्मेंट लिडर्स जावन तुझ्या राजाचे लिडर्स जावन वावर करून तूं तांकां कृपेन भर जेजू. आज जी कोण मोबायल एडिक्शना बली जाल्यान जेजू तुका ताच्या मुखार उबारता जेजू. ह्या मोबायल म्हणले एडिक्शनांतल्यान तांणी भायर येवंक कर जेजू. मागीं आमी प्रत्येक रितीन ऑटिस्टीक हायपर एक्टिव्ह भुरग्यां पासून तांच्या पेरंट्सां पासून जेजू तूं तांकां तांच्या आवय बापायक आशिर्वादांनी भर जेजू. सकत दी जेजू. भुरग्यांक वागोवंक गरजेची जाणवाय तूं तांकां दी जेजू. जेजू ह्या भुरग्यांची देखभाल करच्या हर एकल्यांक तुजे मुखार उबारता जेजू. टीचर्स जावं पुरो वार्डन्स हॉस्टेलांत आसात जावं पुरो भुरगीं दुसऱ्यांच्या घरांनी तीं आसात जावं पुरो पिजींत आसात जावं पुरो जेजू थंय आसच्या वार्डनाक तूं आशिर्वादीत कर जेजू.
मागे आम्ही अनाथ आश्रम आसात, सबार भुरगीं अनाथ आश्रमांत आसात जेजू. ह्या भुरग्यांची तुमी रुमत पाव जेजू. ह्या भुरग्यांची देखभाल करचे हर एकल्यांक तुज्या मुखार उबारतात जेजू. ह्या भुरग्यांक तूं आशिर्वादां वत जेजू. हर एक तांचे कश्ट तूं पयस कर जेजू. आम्ही मागता तुजे कडेन कलतेपणी. Psalm 32 verse 8. हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरून जाय ती वाट दाखयतलो, तुजे दोळे तुजे दवरून तुका Psalm 32 verse 8. हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरून जाय ती वाट दाखयतलो, म्हजे दोळे तुजेर दवरून तुका बोधयतलो. Psalm 32 verse 8. हांव तुका शिकवण दितलो, तुवें धरून जाय ती वाट दाखयतलो, म्हजे दोळे तुजे तुजे दोळे तुजेर दवरून तुका बोधयतलो. सकडी सांगता म्हणयात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावांत आमचे आणि सगळ्या संसाराची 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 जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावांत आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावांत आमची आणि सगळ्या संसाराची ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता अमोरा, आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता अमोरा, आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता अमोरा, आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर. आम्ही माग्या प्रत्येक रीतीन ह्या चॅट बॉक्सांत पिटिशन घाल्ल्या हर एका भाव भयण्यापासून माग्या एक न्यू बॉर्न बेबीच्या रेसिडेन्सी पासून माग्या जेसन म्हणल्या भावाक एक बरें काम मेळच्या पासून माग्या सिल्विया म्हणल्या भयणीक तिच्या पिडेत तावन जेजू कंप्लीटली गुण करून दी म्हणून माग्या. सबार पिटिशनां युट्यूबांत आसात. ह्या युट्यूबांत सगळो दीस हे मागणे आयकोनचे हर एका भावंडांक आमी तुज्या मुखार उबारता जेजू. सिरिल फेर्नांडीस, फियोना फोन्सो, जॉसलिन जोस, गीता रोच, जुलियाना मस्करेनस, जुलियट डिसोजा, लेनी वेगस, रोजी डिसोजा, गीता, मेल्सी रोड्रिगस, मेलानी मस्करेनस, सिल्विया, प्रीमा फेर्नांडिस, इवेट, जॉयस मॉली रॉबर्ट, माइकल, मिशेल, मलानी, जूलियट, स्टेफन, जेसन, स्टीफन, लीना, मेलविन, सेरिल, सोनल, मार्गरेट, हेनरी, रिस्टन, मिलबॉर्न, प्रतिष्ठा, एंजेलिन रेगो, डेरिल, हिल्डा, जेस्सी, लीना कॉर्डा, लीना वास, लिरविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, मरिया, मेरी, नॅन्सी लोबो, स्टीफन आणि कुटुंब, वृंदा, रॉकी, रेनविक, लॅन्सी, निर्मला, इव्हॉन. मागे आम्ही ह्या सर्व भावंडांच्या पिटिशनापासून मागे आम्ही जी कोण भुरग्याच्या देण्यापासून मागता त्यांच्यापासून
मागे आम्ही प्रत्येक रीतीने जी कोणाक कॉम्प्लिकेशन्स असतात कन्सीव्ह करून त्यांच्यापासून मागे आम्ही जी कोण काजराक बरे प्रपोजल सोदून असतात त्यांच्यापासून मागे आम्ही आमच्या इगर्जमात्यापासून आमच्या पवित्र सभेपासून तर या जागा मणियारांपासून धार्मिक बहिण्यापासून मागे आम्ही ज्या कंट्रीत आम्ही राहतो त्या कंट्रीच्या लिडरांपासून हरी एक मिनिस्ट्री पासून सगळी गरज आम्ही आमच्या समया मुखार उभारया आणि त्याची स्तुती करूया. हालेलुया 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 Jesus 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 मरिये माय आमच्या गाडी माय तर गरज तुझ्या पुताकडे मागून तू दाड माये म्हणून तुझ्या लगे आम्ही विनंती परातून मागता मरिये नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझे महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्रात्म्या समेस्तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता ऐकात आता असा 8 वरार ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक असतेलो दैन तुम्ही ऑलरेडी ते आम्ही आमच्या ग्रुपांत ते लिंक शेअर केला द पॉवर ऑफ द प्रिशियस ब्लड ऑफ जीसस आज फर्स्ट टॉक जाऊन असा सकाळी 8 वरार सुरू जाता इंडियन टाइम 10:30 सकाळी तुम्ही ऐका हेरां की तुम्ही शेअर करा आणि ह्या देवाच्या उत्तरांचो अनुभव तुमच्या जीवितात आम्ही बघूया. प्रेज द लॉर्ड. थँक्यू Praise the Lord. Thank you. Praise the Lord.